दूर एका गावातील ही गोष्ट. तिथे एका घरात राहणारी बाई सांगायची की तिच्या घरावर कोणीतरी करणी केली आहे, ज्यामुळे एका सवाशीण बाईचं भूत अमावस्येला वर्षातून एकदा तरी त्यांच्या घरी येतं आणि घरातील एका व्यक्तीला तिच्या सोबत घेऊन जातं. अखेर ती अमावस्येची रात्र आली. ती बाई आपल्या तान्ह्या बाळासोबत घरात एका कोपऱ्यात थरथरत बसली होती. तिने तिचा दरवाजा कडी लावून आतून बंद करून घेतला होता. रात्रीचे 12 वाजताच दारावरची कडी खाडकन गळून खाली पडली आणि दार आपोआपच उघडू लागलं. दारात ते सवाशिणीचं भूत उभं होतं. तिला पाहून ती बाई हात जोडून विनवण्या करू लागली. मी तुझ्या पाया पडते, हे 1 वर्ष माझ्यावर दया कर. मला तुझ्यासोबत नेऊ नकोस. मला काही महिन्यांचं तान्ह बाळ आहे. जर तू मला नेलंस तर ते माझ्याशिवाय कसं जगेल. त्यावर ते भूत म्हणालं, ठीक आहे, मी तुला नाही घेऊन जात, पण कोणा एकाला तर मला घेऊन जावंच लागेल ना. असं म्हणत ती भयानक हसत त्या तान्ह्या मुलाकडे वळली. पागल बुवा,